कुंजीर, राहणार वाघापूर. माझ्या बाबतीत असं इन्सिडेंट झाला कारच्या बाबतीत की ते कारला इथं एक लहान मुलांनी स्क्रॅच पाडली होती त्या साईडला. तर मी नेहमीप्रमाणेच त्यांच्याशी फोन केल्यानंतर म्हणले घेऊन या कार. त्यानंतर गाडी घेऊन आलो. अतिशय उत्कृष्ट प्रकारे यांनी काम करून अजिबात तिथं काही स्क्रॅच वगैरे दिसत नाही. तर खूप छान आणि व्यवस्थित काम करते. तर माझं तर सजेशन असं आहे की इथून पुढं की जरी कोणा इन्सिडेंट झाला बाहेरकडे जाण्यापेक्षा इथं अवश्य एकदा येऊन जावा. चालेल.